रागिणी के सेवा भाऊ यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता माननीय मोहन पटेल जी विकास कोंबडे जी यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता या ठिकाणी उपस्थित देशाचे केंद्रीय मंत्री आपले लोकप्रिय नेते माननीय नितीन गडकरी जी माननीय आपले सर्व व्यासपीठावरचे सर्व नेतृत्व माननीय कवाडेजी माननीय सुलेखाताई आपले सर्व आमदार आपले सर्व खासदार माननीय सुधाकरराव कोळेजी भट्टी कोळेजी माननीय पदाधिकारी सर्व उपस्थित पदाधिकारी बंधु भगिनींनो आज आमचे जेव्हा भाऊ 50,000 वर जनतेच्या युवाच्या आमच्या बहिणीच्या उपस्थितीमध्ये हा महायुतीचा भाजपाचा उमेदवारी अर्ज आणि आपले दोन्ही आमदार भरतायत खरं तर गोळा उशीर झालाय मी जास्त वेळ घेणार नाही पण या ठिकाणी गडमेश्वरला येऊन उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की देवेंद्रची जमानत जप्त करायची आहे असं उद्धव ठाकरे बोलले होते मी या ठिकाणी उद्धव ठाकरेंना सांगतो आतापर्यंतच्या इतिहासात देवेंद्रजी एवढ्या मतांनी जिंकले नाही सर्व रेकॉर्ड ब्रेक करून देवेंद्रजी निवडून येते जरा उद्धवजी या जनसमुदाय बघून घ्या खर तर या ठिकाणी मला अभिमान आहे या देशामध्ये मोदींच्या नेतृत्वात बीजेपीच्या या पुढाकाराने देवेंद्रजीच्या पुढाकाराने विदर्भ महाराष्ट्र आणि नागपूर बदलला आहे नागपूरचा विकास करताना संपूर्ण देशाच्या नेतृत्वानी माननीय मोदीजींनी आणि माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना संपूर्ण विदर्भ आणि नागपूर बदलला आहे बंधूंनो हा विकास पुढे जायचा आहे मोदीजींचं सरकार पुढचे 5 वर्ष आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार हे डबल इंजिन सरकार हे महाराष्ट्राचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि देवेंद्रजी सरकार हे कर्तृत्ववाद खऱ्या अर्थाने सर्व समाजाला सर्व धर्माला घेऊन चालणारा एक नेता या महाराष्ट्राचा आपलं सर्वांचं या ठिकाणी आपल्याकरता अभिमान आहे आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना विनंती करतो सर्वांना विनंती करतोय सर्व रेकॉर्ड ब्रेक करणार का सर्व रेकॉर्ड ब्रेक करणार का सर्व रेकॉर्ड ब्रेक करणार का आणि उद्धव ठाकरेंना मी लिहून देणार आहे निकालाच्या दिवशी देवेंद्रजी तुमचा निकाल मी उद्धव ठाकरेंना पाठवणार आहे काळजी करू नका या ठिकाणी प्रचंड वीज या ठिकाणी प्रचंड जीत या ठिकाणी मिळवून द्या एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज या निमित्ताने खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुले राजमाता अहिल्यादेवी होळकर भगवान बिरसा मुंडा त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांतीगुरु लहूजी साळवे सर्वच महापुरुषांना वंदन करतो आणि आज आमचा फॉर्म भरण्याकरता आणि आम्हाला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या देशाचे विकास पुरुष आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि नेते आदरणीय नितीनजी गडकरी त्याचप्रमाणे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित कैलासजी विजयवर्गीयजी मंचावर उपस्थित सुलेखाताई कुंभारे जोगेंद्रजी कवाडे माझ्या सोबत जे फॉर्म भरणार आहेत पूर्व नागपूरचे कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ खोपडे आणि दक्षिण नागपूरचे लोकप्रिय आमदार मोहनभाऊ मते या ठिकाणी मंचावर उपस्थित कृपालजी तुमारे परिणयजी फुके सुधाकरराव कोळे सुधाकरराव देशमुख कृपाशंकर सिंगजी अनिल सोलेजी संजय भेंडेजी आशिष जयस्वालजी विकास महात्वेजी मायाते युवनातेजी धर्मपाल मेश्रामजी प्रशांत पवारजी प्रवीण दटकेजी मिलिंद महानेजी विकास कुंभारेजी टेकचंद सावरकरजी गिरीजी व्यास अर्चनाटे डेहनकर
कोणाचे नाव राहिले असतील तर त्यांची क्षमा मागतो, लिहिणाऱ्याचा दोष आहे, माझा दोष नाही आहे। मंचावरील महायुतीचे सर्व सन्माननीय नेते आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज फार वेळ बोलणार नाही, मी रोजच बोलतो आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्यापेक्षा आपलं काम बोलतं, त्याच्यामुळे या ठिकाणी जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे। आज खऱ्या अर्थाने माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये केलेला बदल हा लोक डोळ्यांनी पाहतात। बदललेला नागपूर, नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर, नागपूरमध्ये तयार झालेले वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था, नागपूरची मेट्रो, नागपूरमध्ये आलेले उद्योग, प्रत्येक गोष्ट ही या ठिकाणी पाहतोय। आणि माझा दावा आहे, 10 वर्षाचं आमचं काम बघा, 7.5 वर्ष आम्हाला मिळाले आणि केंद्रातले 10 वर्ष आणि त्याच्यापूर्वीचं 15 वर्षाचं काँग्रेस राष्ट्रवादीचं काम बघा, कोणालाही विचारायची आवश्यकता पडणार नाही। नागपूर शहर आम्ही बदलून दाखवलं, तुमच्या आशीर्वादानं मुख्यमंत्री होता आलं, उपमुख्यमंत्री होता आलं, या विदर्भामध्ये मोठं परिवर्तन आपण करून दाखवलं। नागपूरचा एअरपोर्ट असेल, अमरावतीचा एअरपोर्ट असेल, वैनगंगा नळगंगा सारखी 88,000 कोटीची त्या ठिकाणी एक योजना असेल, गोसी खुर्दचं काम असेल, इथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिंचन प्रकल्पांचं काम असेल, समृद्धी महामार्गाचं काम असेल, कामच काम झाली आणि त्यामुळे विदर्भाचा चित्र देखील माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही बदलतोय। आणि या ठिकाणी एक गोष्ट सांगितली पाहिजे, देशाचे नेते आणि प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी नवभारताची निर्मिती सुरू केली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही नवमहाराष्ट्राची निर्मिती सुरू केली आहे आणि हा नवीन महाराष्ट्र युवकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा अशा प्रकारचा आपला महाराष्ट्र आहे। मी विरोधकांबद्दल बोलणार नाही, विरोधकांना तर आमच्या लाडक्या बहिणीच पुरेशा आहे। ज्या लाडक्या बहिणींच्या तोंडचा घास पळवण्याकरता काँग्रेसच्या नेत्यांनी, सुनील केदार, नाना पटोलेंनी नागपूरच्या न्यायालयामध्ये केस केली, त्या लाडक्या बहिणीच त्यांना पुरून उरतील। पण एवढंच सांगतो, आज शेतकऱ्याला मोफत वीज असेल, आमच्या मुलींना त्या ठिकाणी मोफत शिक्षण असेल, वेगवेगळ्या समाज, आज आपण बघा, दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, ओबीसी, प्रत्येक समाजाकरता आपण केलेलं काम असेल, आज हे काम आपलं बोलतंय। ओबीसी समाजाकरता 48 GR काढणार महायुतीचं सरकार आहे। अरे काँग्रेसच्या लोकांना माझं आव्हान आहे, 1 GR तुम्ही दाखवा तुमच्या काळातला ओबीसीचा, 1 GR, 2 ठोकणार GR काढले, त्याला पैसे देखील दिले नाही। अरे आम्ही ओबीसीचे 54 हॉस्टेल तयार करून दाखवले, तुम्ही 1 हॉस्टेल तयार करू शकला नाही, आज ही परिस्थिती आहे। आमच्या दलित आदिवासींकरता स्वयंसारखी योजना आणून त्या माध्यमातून त्यांच्या मुलांना शिक्षणाचं दालन खुलं करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलंय। सर्वांचं सरकार म्हणजे आपलं सरकार आहे आणि म्हणून मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये 6व्यांदा दक्षिण पश्चिम नागपूरची जनता ही मला आशीर्वाद देणार आहे। आणि त्यासोबत आमचे कृष्णाभाऊ खोपडे, कृष्णाभाऊ खोपडे म्हणजे पूर्व नागपूरचे कार्य सम्राट आमदार आहेत, या कार्य सम्राट आमदाराला पुन्हा एकदा अतिशय विक्रमी मताने त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचंय, सगळे विक्रम आम्हाला मोडायचे आहेत। आणि दुसरीकडे जनसामान्यांचा माणूस, जनसामान्यांचा नेता, जनसामान्यांमध्ये 24 तास राहणारे आमचे मोहनभाऊ मते लोकप्रिय आमदार यांना देखील आमच्या सोबत पाठवायचं आहे। अभी ट्रेलर है, 3 और बाकी है, 3 और आने वाले है और ये 6 के 6 शेर आपके आशीर्वाद से मुंबई के विधानसभा में जाएंगे
आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार, शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे मित्रपक्ष रिपाई असेल, वेगवेगळे आमचे मित्रपक्ष असतील, भारतीय जनता पार्टी, सगळे मिळून महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचा झेंडा फडकवूया, तेवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. हे झालं महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रात निवडणुका लढवतो आहे असे नागपूरचे आपले भूमिपुत्र आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देवेंद्रजींनी ज्या सर्व नेत्यांची नावं घेतली ती सर्व सन्माननीय नेते मंडळी, बांधवांनो आणि बहिणी, आज नागपूरमध्ये दक्षिण पश्चिम मधून देवेंद्रजी, दक्षिण मधून मोहनजी आणि पूर्व मधून आपल्या सगळ्यांचे आवडते कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ आपला अर्ज भरत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्रजींनी महाराष्ट्रामध्ये नागपूरच्या विकासाकरता किती प्राधान्य दिलं. मला सांगताना आनंद होतो की आपल्याला 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, काँग्रेसला 60-65 वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. पण जे काँग्रेसमध्ये 60 वर्षात करू शकली नाही ते महाराष्ट्रामध्ये आणि नागपूरमध्ये देवेंद्रजी आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारने करून पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी नागपूरचा खासदार म्हणून निवडून आलो आणि मला सांगताना आनंद होत आहे या 10 वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये 1,00,000 कोटी रुपयापेक्षा जास्त कामं झाली. यावेळी मी नागपूरच्या गल्ल्यागल्ल्यात फिरलो. मोहनजी, कृष्णाबावनी, देवेंद्रजींनी अनधिकृत लेआउट झोपडपट्ट्यामध्ये काँक्रीटचे रोड बांधले. 24 तास पाणी 70-75% नागपूरकरांना मिळतात. हा सगळा विकास माझ्यामुळे, देवेंद्रजीमुळे, बावनकुळेमुळे, मोहनजींमुळे किंवा कृष्णाभाऊमुळे नाही झाला. हा नागपूरचा विकास झाला असेल तर माझ्या समोर बसलेल्या नागपूरच्या जनतेमुळे. कारण तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला नसता, तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या नसत्या, तुम्ही आमच्या हातात ताकद दिली नसती तर हे चित्र आम्ही बदलवू शकलो नसतो. आणि म्हणून आतापर्यंत तुम्ही जे पाहिलं होतं वो तो केवळ निंद्री थी, असली फिल्म सुरू होना. आता तुमचा आशीर्वाद मिळाला पुन्हा एकदा डबल स्पीडने नागपूरला देशातलं सगळ्यात सुंदर, स्वच्छ, प्रदूषण मुक्त शहर केल्याशिवाय आम्ही राहणार. अभियान सुरू झालं. देवेंद्रजींनी इंटरनॅशनल एअरपोर्टचा शुभारंभ करून दिला आणि बिहारमध्ये आतापर्यंत माझ्याकडे यादी आहे. मीडियाच्या बंधूंना विनंती आहे की घेऊन जा. 78,000 नागपूरच्या आणि विदर्भाच्या भूमिपुत्रांना रोजगार द्यावा. बाकीच्या नेत्यांना, आपल्या मुलाबाळांना तिकीट देण्याची चिंता आहे. आम्हाला नागपूरच्या गरीब युवकाला रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून तुम्हाला विश्वास देतो की पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक क्षमतावान महाराष्ट्राचं चित्र बदलवू शकणारा नेता हा नागपूरी महाराष्ट्राच्या राजकारणात दिलेला. पुन्हा एकदा देवेंद्रच्या हातात सत्तेची सूत्र हातात आली. बावनकुळे साहेब, देवेंद्रजी या दोघांचं नेतृत्व आणि मोहन, आपल्या इथे कृष्णाभाऊ आणि आता अनेक लोकांचे आपण फॉर्म म्हणाल. कृष्णाभाऊनी, मोहनजींनी आपल्या विधानसभा क्षेत्रात अतिशय सुंदर
आणि चांगलं काम करून दाखवलेला आणि म्हणून आपल्या सगळ्यांना नागपूरचं चित्र बदलवायचं, गोर गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं, जे जगात नाही ते नागपुरात येणार आहे। आता आपण फास्ट चार्जिंग इलेक्ट्रिक बस भारतात पहिल्यांदा नागपूरच्या रिंग रोडवर सुरू करतोय, त्याला पण 170 कोटी रुपयाची मंजुरी माझ्या विभागाने दिली आहे। 24 तास पाणी, कचऱ्यापासून गॅस आणि त्यावरून गाड्या चालणार आहे, सुंदर मेट्रो, खाली रोड, वरती रेल्वे, त्याच्यावरती पूल आणि त्याच्यावरती मेट्रो, हे भारतात फक्त नागपूरमध्ये झालं तुमच्या आशीर्वादामुळे। आणि म्हणून असंच काम पुढे चालू राहावं म्हणून देवेंद्रजींना, कृष्णाबाऊला आणि मोहनजीला तुम्ही आशीर्वाद द्यावे। आज त्यांचा फॉर्म भरण्याकरता आम्ही चाललो आहे आणि त्याचबरोबर बाकीचे जे उमेदवार उभे राहणार आहे महायुतीचे, त्या सगळ्यांना आपण विजय करावं अशी विनंती करतो। आणि माझं बोलणं संपवतो, माझ्याबद्दल जोरात बोला, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, महायुतीचा जय हो, महायुतीचा जय हो। नमस्कार, धन्यवाद।